हॅलो फ्रेंड्स, कलोप आसक्तच्या या भागात मी अलका आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, या भागात आपण या तीन प्रकारच्या ज्या सुंदर पंत्या पाहत आहे त्यापैकी हा प्रकार जो आहे पंतीचा, हा आपण या भागात करणार आहे. कारण ह्या दोन आपण केलेल्या आहे, आपण तीन प्रकारच्या दिवाळीसाठी स्पेशल पंत्या बनवल्या आहे. त्यापैकी आता राहिलेला हा जो तिसरा भाग आहे हा आता आपण इथे करणार आहे. तर यासाठी परत खालचा गोल आपण पिवळ्यानी केलाय आणि बाकी सगळं लालनी, आणि आपल्याला हे छोटे मोती लागणार आहे. तर हे या स्वरूपाचे मोती आहेत, एवढे बारीक आपल्याला मोती लागणार आहे. तर आपण सुरुवात करू. यासाठी 2.50 mm ची पुन्हा सुई घेतलेली आहे मी. आपल्याला सुरुवातीला करायचे आहेत मॅजिक लूप मध्ये 6 मुके खांब. तर आपण हे मॅजिक लूप केलं छोटस, त्यात एक चेन केली आणि यात 6 मुके खांब करण्यासाठी एक साखळी करू पहिले, आणि आता 6 मुके खांब म्हणजे सिंगल क्रोशे. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. आणि 6 मुके खांब झाल्यावर, सिंगल क्रोशे झाल्यावर हे लूप बंद करून घ्या हा दोरा ओढून, आणि पहिल्या सिंगल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून द्या. हा पहिला सिंगल क्रोशे आहे, तर याच्याशी मी स्लिप स्टिचनी जोडून दिली. तर इथे हा आपला पहिला राऊंड पूर्ण झाला. पहिल्या राऊंड नंतर आपल्याजवळ अशी एक रिंग छान 6 मुक्या खांबाची तयार झाली. आता दुसरा राऊंड म्हणजे काय करायचं आहे, तर प्रत्येक टाक्यात 2-2 मुके खांब म्हणजे हे 6 आहेत. तर आता पुढच्या राऊंड नंतर आपले टाके किती होतील, 12. तर आपल्याला एक चेन करून घ्यावी लागेल मुक्या खांबाची ओळ असल्यामुळे. आणि आता पुढच्या टाक्यापासून प्रत्येक टाक्यात 2-2 मुके खांब. तर हा पहिला सिंगल क्रोशे आणि त्याच टाक्यात सुई घालून हा दुसरा सिंगल क्रोशे. तर आता असे 12 सिंगल क्रोशे करून घ्या मित्रांनो, प्रत्येक टाक्यात 2-2, आणि 6 टाके आहेत हे, त्याप्रमाणे 12 सिंगल क्रोशे करून हा राऊंड पूर्ण करा आणि तो मुक्या स्लिप स्टिचने जोडून घ्या. हा, तर आपले हे 12 मुके खांब झालेले आहेत मित्रांनो. आणि आता पहिल्या मुक्या खांबाशी स्लिप स्टिचनी मी याला जोडणार आहे. प्रत्येक टाक्यात आपण 2-2 मुके खांब केले. आता आपल्याला हा राऊंड पूर्ण झालाय आणि पिवळ्या दोऱ्याचं कामही नाही आहे आपल्याला. जसा आपण हा पिवळा रंग घेतलाय मध्ये, तसा पिवळा न घेता तुम्ही पूर्ण लाल रंगाने सुद्धा करू शकले असते. तर तुमचा चॉईस आहे, तुम्ही पूर्ण लाल रंगाने सुद्धा करू शकता. आपण पहिल्यांदा मोती लावणार नव्हतो म्हणून दोन रंग हवे काहीतरी चेंज म्हणून आपण पिवळा घेतला मध्ये. पण आता आपण याला मोती लावले आहेत त्यामुळे मधल्या पिवळ्याची काही गरज नाही. पूर्ण लाल जरी केलं तुम्ही तरी छान दिसेल आहे. आता आपल्याला हा पिवळा रंग झाल्यावर इथे लाल दोरा जोडायचा आहे, आणि तिसरा राऊंड जो आपल्याला करायचा आहे तो लालनी करायचा आहे. तिसरा राऊंड कसा करणार आहे आपण, तर 3 चेन. आता हा राऊंड आहे मुक्या खांबाचा नाही आहे, आता हा राऊंड आहे आपला खांबांचा. त्यामुळे आपण एका साखळीमध्ये लाल दोरा हा लावला कोणत्याही एका टाक्यामध्ये. त्यात 3 साखळ्या करायच्या आहेत कारण खांबाचा राऊंड आहे म्हणून. अशा पद्धतीने लाल दोरा लावून आपण याला 3 साखळ्या करून घेऊ. तर आपण पहिल्यांदा याची गाठ बांधून घेऊ. आणि शेवटी आपण सगळे दोरे हाईड करून घेऊ. तर हे आपण सिक्युअर केलेलं आहे. आणि आता खांबाचा राऊंड डबल क्रोशेचा राऊंड असल्यामुळे 3 साखळ्या करू. तर या 3 साखळ्या झाल्या. आता राऊंड कसा करायचा आहे तुम्हाला, या पहिल्याच टाक्यात 2 खांब म्हणजे 2 डबल क्रोशे, हा झाला 1, आणि त्याच टाक्यात हा दुसरा, आणि पुढच्या टाक्यात 1 डबल क्रोशे. म्हणजे या पुढच्या टाक्यामध्ये मला 1 डबल क्रोशे करायचं आहे, फक्त 1 खांब. खांब कसा करायचा तुम्हाला माहित आहे. पुढच्या टाक्यात पुन्हा 2, त्यामुळे आपण या पुढच्या टाक्यात सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन 3 टाके झाले, परत दोऱ्याचा वेढा घेऊन 2 मधून काढलं, पुन्हा दोऱ्याचा वेढा घेऊन 1 मधून काढलं. आता या टाक्यात 2 करायचे डबल क्रोशे, त्यामुळे त्याच टाक्यात पुन्हा सुई घातली आणि 1 खांब केला किंवा डबल क्रोशे. तर 2-1, 2-1 असा पूर्ण राऊंड आपल्याला करायचा आहे. म्हणजे टाके किती होतील आता, पहिले 12 होते तर आता 18 टाके होतील तुमचे, कारण आपल्या प्रत्येक 2 टाक्यामध्ये 1 टाका वाढतोय. तर आपले हे 18 टाके होणार आहे. ह्या राऊंड पूर्ण करून घ्या मित्रांनो, एका टाक्यात 2 डबल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 1.
तर आपला हा तिसरा राऊंड सुद्धा झालाय, पूर्ण 18 टाके झाले आहेत एकूण आता. आणि या पहिल्या डबल क्रोशे सोबत आपण याला स्लिप स्टिचने जोडून घेतलंय, तर ते 18 टाके आपले पूर्ण झाले. आता आपल्याला चौथा राऊंड सुरू करायचा आहे, चौथा राऊंड सुरू करायचा आहे. आणि चौथ्या राऊंड मध्ये काय करायचं आहे, ट्रिबल करायचे आहेत, म्हणजे दोन वेड्यांचे खांब. म्हणून चार चेन केले आपण, तीन आणि एक चार चेन केल्या. आता दोन ट्रिबल करायचे पुढच्या टाक्यात, त्याच्या पुढच्या टाक्यात एक ट्रिबल करायचा आहे. दोन ट्रिबल म्हणजे दोन वेड्याचे खांब या पुढच्या टाक्यात, तर पुढच्या टाक्यात आपण दोन वेड्यांचे खांब दोन करून घेतले एक, तसाच त्याच टाक्यामध्ये दुसरा, दोन वेड्यांचे दोन खांब केले आपण पुढच्या टाक्यात. आता त्याच्या पुढच्या टाक्यात दोन वेड्याचा एकच खांब केला, दोन वेड्याचा एक खांब. आता यानंतर करायचं आहे आपल्याला दोन खांब एक खांब, असं पूर्ण शेवटचे दोन टाके उरेपर्यंत करायचं आहे. तर पुढच्या टाक्यात दोन खांब करणार आहे आपण, याच टाक्यात दुसरा खांब हा, आणि त्याच्या पुढच्या टाक्यात एक खांब. आता हेच रिपीट करायचं आहे आपल्याला, दोन खांब एक खांब, म्हणजे दोन डबल क्रोशे एक डबल क्रोशे, असं कुठपर्यंत, तर हा शेवट जो आहे त्याला दोन टाके उरेपर्यंत आपल्याला हे करायचं आहे. तर आपण हे करत जाऊ आता, दोन डबल क्रोशे एक डबल क्रोशे, एक झालाय आपला. आता पुढच्या याच्यात दोन डबल क्रोशे, एकाच टाक्यात दोन डबल क्रोशे केले, त्याच्या पुढच्या टाक्यात परत एक डबल क्रोशे. म्हणजे काय केलं आपण, सुरुवातीला चार चेन केल्या, पुढच्या टाक्यात दोन ट्रिबल केले म्हणजे दोन वेड्यांचे दोन खांब, मग दोन वेड्याचा एक खांब केला, आणि मग दोन खांब एक खांब दोन खांब एक खांब असं पूर्ण राऊंड केला, कुठपर्यंत, या सुरुवात जिथून केली त्याला दोन टाके शिल्लक राहीपर्यंत. तर इथपर्यंत तुम्ही करून घ्या, एका टाक्यात दोन खांब, पुढच्या टाक्यात एक खांब, असं दोन टाके उरेपर्यंत करून घ्या. आता हे आपले दोन टाके उरलेले आहे पहा, गोल पूर्ण व्हायला. आणि आता शेवटच्या दोन टाक्यात आपल्याला काय करायचं आहे, दोन वेढ्यांचा एक खांब, मग दोन वेढ्यांचे दोन खांब, आणि मग जिथे चार चेन केले आहे या टाक्यामध्ये परत दोन वेढ्यांचा एक खांब आणि डबल ट्रिबल म्हणजे तीन वेढ्यांचा खांब. तर आधी आता या पुढच्या टाक्यात दोन वेढ्यांचा एक खांब करू आपण. इकडे जसं करत गेलो होतो त्याच्या उलट करायचं, आधी दोन खांब केले होते दोन वेड्याचे, मग एक दोन वेड्यांचा खांब. तर आता उलट करायचं, पहिले एक दोन वेड्यांचा एक खांब, आता या पुढच्या टाक्यात दोन वेड्यांचे दोन खांब घालायचे. हा एक झाला, आणि याच टाक्यात दोन वेड्यांचा हा दुसरा खांब झाला, म्हणजे सिमेट्रिकल झाला दोन्हीच्या. आता या चार चेनचा हा जो टाका आहे इथे आपण काय करणार आहे, एक ट्रिबल म्हणजे दोन वेढ्याचा एक खांब या टाक्यात, आणि आता एक डबल ट्रिबल म्हणजे तीन वेढ्याचा एक खांब. तीन वेढे घेतले पहा सुईवर, त्याच टाक्यामध्ये घातलं, परत दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन दोन टाक्यामधून काढत गेलो. हा झाला तीन वेढ्यांचा एक खांब. आणि आता याला स्लिप स्टिचनी इथे जोडून द्या, हा पंटीचा आपला आकार तयार झाला. हळूहळू आता यायला लागला आपल्याला, जसा पानासारखा आकार हवा होता तो, तर हा आपला पानासारखा आकार आला आहे. आणि आता आपले चार राऊंड झालेले आहेत, तर पाचवा राऊंड आता पहा कसा करायचा. पाचव्या राऊंडला परत चार चेननी सुरुवात करू आपण, एक दोन तीन आणि चार. चार चेन झाल्यावर एक ट्रिबल म्हणजे दोन वेढ्यांचा खांब, आणि नंतर एक खांब करायचा आहे. तर दोन वेढ्यांचा एक खांब केला आपण इथे पुढच्या टाक्यात, दोन वेढ्यांचा एक खांब. आता पुढच्या टाक्यामध्ये खांब करायचा एक साधा, चार चेन केल्या, मग दोन वेढ्याचा एक खांब, मग दोन वेढ्यांचा मग साधा खांब एक म्हणजे डबल क्रोशे. आता पुढच्या टाक्यात करायचा आपल्याला अर्धा खांब, दोन अर्धे खांब, आणि मग चार टाक्यांमध्ये एक एक अर्धा खांब. तर आता दोन अर्धे खांब एकाच टाक्यात करणार आहे आपण, एक त्याच टाक्यामध्ये हा दुसरा. दोन अर्धे खांब केले एकाच टाक्यात, आता पुढच्या चार टाक्यांमध्ये एक एक अर्धा खांब करायचा आहे. तर अर्धा खांब कसा करायचा माहित आहे, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घालायचा, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढायचा. तीन टाके होतात,
दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्ही टाक्यातून एकदम बाहेर काढायचा. हे झाला दुसरा. असे चार टाक्यात चार अर्धे खांब करायचे, तीन, आणि हा झाला चौथा. चार टाक्यामध्ये चार अर्धे खांब केले. आता पुढच्या टाक्यात परत दोन अर्धे खांब. हे शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. कुठपर्यंत? तर शेवटच्या याला तीन टाके उरेपर्यंत. हा शेवटचा इथे टाका आहे, तर याला तीन टाके उरेपर्यंत हे रिपीट करायचं आहे. म्हणजे एकदा दोन वेड्यांचे, सॉरी, एका टाक्यात दोन अर्धे खांब आणि त्याच्या पुढच्या चार टाक्यांमध्ये एक एक अर्धा खांब. हे पहा, हे दोन अर्धे खांब आहे या टाक्यात, या टाक्यात हे दोन अर्धे खांब एकाच टाक्यात आणि पुढच्या चार टाक्यात एक एक अर्धा खांब. आता परत आपल्याला तेच करायचं आहे, दोन अर्धे खांब आणि मग एक एक अर्धा खांब. तर हे पुढच्या टाक्यात मी दोन अर्धे खांब करत आहे आणि पुढच्या चार टाक्यांमध्ये एक एक अर्धा खांब. एक, दोन, तीन आणि चार टाक्यांमध्ये एक एक अर्धा खांब घातला. आता पुढच्या टाक्यात परत दोन अर्धे खांब. असं कुठपर्यंत कराल? या शेवट सेंटर जो आहे त्याला तीन टाके उरेपर्यंत. तर असं रिपीट करा, एका टाक्यात दोन अर्धे खांब, पुढच्या चार टाक्यात एक एक अर्धा खांब. असं या सेंटरला तीन टाके कमी उरेपर्यंत रिपीट करा. मित्रांनो, माझे हे पाचव्या राऊंडचे शेवटचे तीन टाके राहिले आहेत. पाहता फक्त दिसतात आपल्याला. तर आपण एक यात अर्धे खांब दोन काय केलं, आपण एका टाक्यात दोन अर्धे खांब आणि पुढच्या चार टाक्यात एक एक अर्धा खांब. तर त्यापैकी आता हे शेवटच्या तीन टाक्यापैकी इथे मात्र शेवटी फक्त तीनच टाक्यात एक एक अर्धा खांब आला आहे, चार टाक्यात आले नाही आहे. आता या शेवटच्या तीन टाक्यात काय करणार आहे आपण? एक अर्धा खांब, एक खांब आणि एक दोन वेढ्यांचा खांब. तर असं करायचं आहे आपल्याला. एक अर्धा खांब केला करते मी, दोन अर्धे खांब, सॉरी, जसं या बाजूनी केलं होतं तसंच या बाजूनी सिमेट्रिकल. तर दोन अर्धे खांब आता पुढच्या टाक्यात, एक आणि दोन, त्यानंतर एक खांब आणि एक ट्रिबल. ट्रिबल म्हणजे दोन वेढ्यांचा खांब. तर एक दोन वेढ्यांचा खांब आपण पुढच्या टाक्यात करू. आणि शेवटच्या चार चेनच्या टाक्यामध्ये पुन्हा एक ट्रिबल करणार आहे. तर हे चार चेनच्या टाक्यात एक ट्रिबल केलं आणि आपण चार चेनमधले त्या पहिला जो आपला ट्रिबलचा टाका आहे त्याच्याशी याला जोडून दिलं. या टाक्याशी जोडून दिलं. आता हे पाच राऊंड आपले पूर्ण झाले आणि किती सुंदर आपला इथे टोक आलेला आहे. पहा, पंटीचं जसं आपल्याला हवं होतं तसं. आता आपल्याला शेवटचा जो राऊंड करायचा आहे पफ स्टिचचा, तर तो कसा करणार आहे आपण? बॅक लूपमध्ये. तर त्यासाठी आपण इथे दोरा जोडून घेऊ पाठीमागे. याचा करेक्ट सेंटर जो आहे तिथे, म्हणजे हे दोन भाग जर केले याचे तर हा जो मध्यबिंदू आहे पाठीमागचा, तर या टाक्यात आपण जोडणार आहे आता. आणि या टाक्यामध्ये दोरा जोडून इथे एक पाकळीसारखी करणार आहे. तुम्ही जर हे पहाल पंटी तर तुमच्या लक्षात येईल की इथे एक पाकळी केलेली आहे आणि मग या पफ स्टिचच्या बॉर्डर दोन्हीकडनं वेगळ्या वेगळ्या करायच्या आहे. तर आपण हा मध्य काढला इथे टोक काढून त्याचा. पहिल्यांदा आपण हा दोरा तोडून घेऊ इथे. पाचवा राऊंड झाल्यावर आणि आता सहाव्या राऊंडमध्ये आपण कुठून सुरुवात केली, तर जिथे आपलं संपलं त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट एंडला, म्हणजे विरुद्ध टोकाला आपण हा दोरा जोडणार आहे. आता हा दोरा जोडून आपण काय करणार आहे? पहिल्यांदा तीन चेन आणि एकाच टाक्यात तीन चेन, तीन खांब आणि पुन्हा तीन चेन. तर तीन चेन केल्या, याच टाक्यात तीन खांब करायचे आहेत. एक, दोन आणि तीन. तीन चेन, तीन खांब आणि पुन्हा तीन चेन करून आपण ही पाकळीसारखं जे डिझाईन आहे ते पूर्ण करणार आहे. इथे टोकाचं वेगळं डिझाईन ठेवलं आहे आपण आणि बाकी सारखे पफ नाही घेतले आपण. तीन चेन करून इथे स्लिप स्टिचनी जोडून दिलं. तर हे आपल्या टोकाचं वेगळं डिझाईन झालं. आता आपण स्लिप स्टिच केल्यावर इथपासून पुढे पफ करणार आहे आणि तेही कसे? बॅक लूपमध्ये. अर्थात ते साधेही तुम्ही केले तरी चालतं, पण बॅकलूपमध्ये आपण यासाठी करतोय की इथे छान वेणीवेणीचं डिझाईन येतं म्हणून. तर आपण आता या पुढच्या टाक्यामध्ये
बॅक लूप मध्ये आपण पुढच्या टाक्यात एक खांब मुका खांब करून घेतला आणि मग दोन चेन आणि आता हे पफ करायचं. पफ कसं करतो आपण, टाक्या दोऱ्याची अडी घेऊन सुई टाकली टाक्यामध्ये, लांब टाका काढला, पुन्हा दोऱ्याची अडी घेऊन सुई टाकली, दोऱ्याची अडी घेऊन बाहेर काढली, लांब टाका काढला, दोनदा झालं आणि असंच तीनदा, त्यामुळे हे सात टाके झाले सुईवर. पुन्हा दोऱ्याची अडी घेतली आणि साती टाक्यातून काढलं, एक चेन करून हा पफ पक्का केला. आता आपण एक टाका सोडणार हा आणि हा दुसऱ्या टाक्यामध्ये स्लिप स्टिचनी या पफला जोडायचा. लक्षात आलं, त्यामुळे आपला हा समोर असा वेणीवेणी सारखा छान डिझाईन येणार आहे बॅक लूप मध्ये केल्यामुळे. नाही केलं ब्लॅक बॅक लूप मध्ये तरी तसा काही फरक पडत नाही. आता स्लिप स्टिचनी जोडल्यावर पुढच्या टाक्यात आपण काय करणार आहे, मुका खांब परत, आणि मुका खांब केल्यावर इथे दुसरा पफ करायचा. म्हणजे दोन चेन करू आपण, त्या जिथे मुका खांब केला होता त्याच टाक्यात तीन सैल टाके काढू, एक दोन आणि तीन, आणि परत दोऱ्याचा वेढा घेऊन साती टाक्यातून काढलं, एक चेन करून हा पफ घट्ट केला, परत एक टाका सोडला हा आणि पुढच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिचनी जोडून दिला. लक्षात आलं, याच्या पुढच्या टाक्यात मुका खांब घालायचा परत, कारण तिथे आपल्याला नवीन पफ करायचा आहे. तर इथे या टाक्यात मुका खांब घातला, हा टाका मोठा झाला असेल तर आधीच ओढून घ्यायचा, तो नंतर ओढल्याने जात बरेचदा, आणि इथे मुका खांब घातला. आता पुन्हा नवीन पफ करा. असे आपले हे पफ कुठपर्यंत कराल तर हा जो मध्य आहे त्याचा, या मध्याला या मध्याला येईपर्यंत असे पफ करा. हा सेंटर आहे ना, त्याच्या आधी एक टाका येईपर्यंत, आणि मग आपण हा दोरा इकडे जोडणार आहे नवीन परत, आणि इथून परत पफ करणार आहे. तर ह्या एका बाजूचे पफ मी पूर्ण करून घेते. तर मित्रांनो, आपले एका बाजूचे पफ पूर्ण झाले आहेत. हे सहा ही मधली पाकळी आहे आणि त्यानंतर सहा पफ आले. आता तिकडनंच उलट न येता आपण इकडे दुसरी तिकडे दोरा बंद केला आणि इकडे परत नवीन दोरा जोडला, आणि जसं इथे बॅक लूप मध्ये केलं त्यामुळे आपली ही वेणी वेणी अशी वीण आली, तसे इथे तुम्हाला आता पाठीमागून आपण करत असल्यामुळे, म्हणजे रॉंग साईडला करत असल्यामुळे पफ बॅक लूपला न करता फ्रंट लूपला करावं लागेल. तर आपण या लूपमध्ये करणार आहे. तर एक स्लिप स्टिच आपण इथे चेन करू, तीन पहिला पफ आहे म्हणून तीन चेन करावं लागतील आपल्याला, आणि पुढच्या त्याच टाक्यामध्ये तीन सैल खांब काढायचे, म्हणजे तीन सैल टाके काढायचे. त्याच टाक्यामध्ये आपल्याला तीन सैल टाके काढायचे, एक दोन आणि तीन. तीन टाके काढल्यावर सगळ्या टाक्यातून दोऱ्याचा वेढा घेऊन एक टाका बाहेर काढला, एक चेन करून हे घट्ट करून घेतला पफ, परत आता एक टाका सोडायचा आणि पुढच्या टाक्यामध्ये हा टाका सोडला आणि पुढच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिचनी त्याला जोडून दिला. आता त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये मुका खांब परत, पण आपण आता फ्रंट लूपला करत आहे, बॅक लूपला नाही. समोरून सरळ बाजूने पाहिलं तर तो बॅक लूपच येईल. आणि हा मुका खांब केल्यावर दोन चेन आणि पुन्हा याच टाक्यात दोऱ्याचा वेढा घेऊन काढ सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन मोठा टाका काढला, असं तीनदा करायचं, दोन आणि हा तीन. तर हे तीन दुने सहा टाके आणि एक आधीचा, असे सात टाके आहेत. आता दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्या टाक्यातून काढला आणि एक चेन करून हा पफ घट्ट केला, पुन्हा एक टाका सोडला पुढचा आणि पुढच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिचनी त्याला जोडून दिला. पहा, आपण हा टाका सोडला आणि या टाक्यामध्ये स्लिप स्टिचनी जोडत आहे. एक टाका सोडायचा आणि पुढच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिचनी जोडून द्यायचा. त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक मुका खांब घातला परत, या टाक्यात मुका खांब, आणि इथे पुन्हा नवीन पफ करायचा. म्हणजे दोन चेन केल्या, याच टाक्यामधून तीन सैल टाके काढले, दोन आणि तीन, नंतर दोऱ्याचा वेढा घेऊन या साती टाक्यातून काढलं, पुन्हा पहा सैल टाके काढायचे तीन, एक दोन आणि तीन, आणि दोऱ्याचा वेढा घेऊन या सगळ्या टाक्यांमधून टाका काढायचा.
नंतर एक चेननी हा पफ घट्ट करायचा, एक टाका सोडायचा, त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिचनी याला जोडून घ्यायचा पफला. आणि पुढच्या टाक्यामध्ये आता मुका खांब करायचा परत, आणि मग पुढचा पफ करायचा. इथे मुका खांब करू आपण परत, आणि मग पुढचा पफ करा. आता असे आता याही बाजूनी पूर्ण शेवटपर्यंत येईस्तोवर पफ पूर्ण करून घ्या. आता आपले हे पफ सगळे पूर्ण झालेले आहेत. आता या शेवटच्या टाक्यात आपल्याला काय करायचं आहे, तर तीन इनकम्प्लीट ट्रिबल करायचे आहेत आणि मग आपल्याला एकत्र करायचे आहेत ते तिन्ही इनकम्प्लीट ट्रिबल. तर इनकम्प्लीट ट्रिबल असल्यामुळे आपल्याला आधी तीन चेन करून घ्याव्या लागतील, एक दोन तीन. आणि याच टाक्यात आता तीन इनकम्प्लीट ट्रिबल करायचे आहेत. ट्रिबल म्हणजे आपल्याला दोन वेढे घ्यायचे सुईवर, या टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, परत दोऱ्याचा वेढा घेऊन दोन टाक्यातून काढलं, पुन्हा दोन टाक्यातून, आणि इनकम्प्लीट असल्यामुळे तसंच ठेवलं. एवढा दोन दुसरा इनकम्प्लीट झाला, सॉरी एक चार तीन चेन होत्या पहिल्या, आणि मग पहिला इनकम्प्लीट ट्रिबल. आता हा परत दुसरा इनकम्प्लीट ट्रिबल, दोन वेढे घेऊन आठ टाकली सुई आणि दोन दोन टाक्यातून बाहेर काढलं, परत दोन वेढे घेतले आणि आत टाकली सुई, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, दोन दोन टाक्यातून घातलं. असे तीन इनकम्प्लीट ट्रिबल केले आणि या सगळ्यातून एक दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढला टाका. आता आपला हा पूर्ण झाला. आपण इथे गाठ मारून घेऊ याची आणि हा दोरा नंतर हाईड करून घ्या. तर आता ही पणती तर पूर्ण झाली आपली, फक्त आता याला सजवायच्या दृष्टीने आपण नंतर आता ही दोरा हाईड करून घेणार आहे. इथे पहा मित्रांनो किती सुंदर झालेली आहे ही पणती. असे आपण हे फेविकॉल टाकून घेतला इथे मित्रांनो, आणि इथे फक्त आता आपल्याला हे मोती असे टाकायचे आहेत. आणि नंतर ते वाळेस्तोर थांबवावं लागेल आपल्याला. तर असे फक्त मोती टाकून घ्या, जिथे जिथे फेविकॉलचे थेंब टाकलेले आहेत तिथे आपण मोती टाकून घेऊ. असं एक एक मोती या पद्धतीने बसवून घ्या. तर एवढं तुम्ही पूर्ण करून घ्या मित्रांनो. मला वाटतं तुम्हाला हे खूपच आवडेल करायला, आणि पूर्ण झाल्यावर किती सुंदर दिसते बघा. तर अशा वेगवेगळ्या तीन प्रकारच्या आपण व्हेरायटीच्या पणत्या केलेल्या आहेत. या अगदी साध्या प्रकारच्या आहेत. या अशा आहे की ज्याच्यात वात आहे आणि वात घालायसाठी जे टोक लागतं तसं टोक पण आहे. आणि ही तिसरी अगदी वेगळ्या आकाराची पानाची केलेली आहे. तर मला वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींमध्ये, आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. अँड दोज हू डोंट अंडरस्टँड मराठी, सो फॉर देम रिटन पॅटर्न इन इंग्लिश कॅन बी फाउंड ऑन माय ब्लॉग अलका अँड आर्ट्स. द लिंक ऑफ द ब्लॉग इज गिवन इन डिस्क्रिप्शन बॉक्स. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.